कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता विष्णू कोळगेकर. चित्ताकुलाच्या अमृता विद्यालयाचं वार्षिक स्नेह संमेलन दबाजान झालो. कारवारच्या सदाशिवगड चिंचेवाडाच्या अमृता विद्यालयाचं वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रम आयतवार 19 जानेवारीक मोठ्या उत्साहात झालो. कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभात मुख्य पाहुणे म्हणून कारवार जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया आणि स्थानिक चित्ताकुला ग्रामपंचायत अध्यक्ष नितीन बांदेकर हे वेदिकेचेर आशिल्ले. प्रिन्सिपाल संपूज्य स्वामिनी अमलामृता प्राणा हेमगेल मार्गदर्शनान ठरलेल्या कार्यक्रमाची रूपरेषेप्रमाणे पाहुण्यांची ओळख, स्वागत, वार्षिक अहवाल, बक्षीस समारंभ, आभार प्रदर्शन कार्यक्रम सगळे व्यवस्थित झाले. शालेय विद्यार्थ्यांतर्फे सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेऊन वेगवेगळी आपली कला विद्यार्थ्यांना प्रदर्शन करून प्रेक्षकालय मन जिंकले. या कार्यक्रमात पालकवर्ग आणि शेकड्यांशी सार्वजनिकांन उपस्थिती लावून कार्यक्रमाक शोभा हाडली. अखेर राष्ट्रगीतान कार्यक्रमाची सांगता झाली. याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. जो होले होले गाए फूलों के तटे हवाएं सरसराई. विश्व प्रेम की ओढ़ चदरिया, विश्व प्रेम की ओढ़ चदरिया सच्चे सुर में गाता है. एक सुरीली आशा लेकर सूरज नए उगाता है. I am a disco dancer. I am a disco dancer. आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर ज़बान पर. सबको मालूम है और सबको खबर हो गई. चेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना, चेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना, ये दिल की बात अपने दिल में दबा के रखना.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय एफिलिएटेड टू सीबीएसई एप्लिकेशन नंबर 830173 ऍडमिशन सुरू असा नर्सरी प्री केजी एलकेजी यूकेजी आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर कॉम्प्युटर लॅब सायन्स लॅब चित्रकला क्लास डान्स क्लास खेळा मैदान 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598 मोबाईल नंबर 9480789670